नाही ना तो त्यांचं उत्तर ते देऊ शकतात म्हणजे का त्यांनी दिलं ते बरोबर तुमचं म्हणणं का द्यायला नको होतं पण तू दिलं शेवटचा प्रश्न विचारतोय की मातुश्री वर्मा उमेदवारी दिली गेली आणि दरोडा साहेबांचा वन टाइम सेटलमेंट या उद्देशाने जर त्यांचं पुनर्वसन करण्याचं जर त्यांना आश्वस्त केलं तर आपण पांडुरंग बरोडांचं काम करणार बघा मी एक आता या ठिकाणी एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला याचं उत्तर महामंडळ पुनर्वसन होऊ शकते शिवसेनेतून आपली उर्वरित चौघांची भूमिका महत्वाची नाही बघा महामंडळ विधान परिषद ही काय भांगडे असतं ती मी जवळून बघितली त्याच्यामुळे त्या आमिषाला मी बळी पडणार नाही विधान परिषद 6 वर्ष गेले 20 वर्ष आपण 6 वर्ष ती कुणाला दिली जाते हे मग जवळून बघितले तुम्हाला दिली तर जरा घ्यायचीच नाही गेले 20 वर्ष शहापूर तालुक्यावर शिवसेनेची सत्ता आहे आघाडीत आहे आजही शिवसेनेची सत्ता आहे पण 20 वर्षामध्ये पाणी असेल रस्ते असतील एवढ्या मोठ्या समस्या असताना कधी शिवसेनेने केवळ भावनिक साथ देऊन राजकारण केलं नाही भावनिक साथ सोडून विकासाचं राजकारण शिवसेना कधी करा जर उमेदवारी घोषित झाली तर तुमचं पुढचं विजन काय असेल विकासाच्या दृष्टिकोनातून शहापूर तालुक्याला काय देणार तुमच्याकडनं काय हे बघा गेली 4.5 वर्ष म्हणण्यापेक्षा 5 वर्ष आता एकच 5 वर्ष या विधानसभा मतदारसंघामध्ये कार्य सम्राट म्हणून मिरवणारे आमदार होते त्यांनी काय कार्य केले त्यांना विचारा जसं आता ते बोंबलतात सत्तेशिवाय शानपणा नाही तेव्हा मग मी पण तेच ओरडत होतो सत्तेशिवाय शानपणा विजन काय असेल विकासाच्या दृष्टिकोनात विकासाच्या दृष्टिकोनात आमच्यापैकी जो उमेदवार आहे त्याला आम्ही निवडून आणू आणि शहापूर तालुक्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू किती वर्ष शिवसेनेने पत्रकार परिषद आज जेव्हा शिवसेनेच्या नेत्यांवर आणण्यात आला तेव्हा घेण्यात आली शिवसेनेची पत्रकार परिषद नाही आता तालुका प्रमुखांना विचारलं की ही शिवसेनेची पत्रकार परिषद नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं इच्छुक उमेदवारांची पत्रकार परिषद आहे आता त्याचा इतिहास मी थोडासा माझा एक इतिहास सांगतो की ज्या वेळेला दरोडा साहेबांना आमचे तात्विक मतभेद होते आता ज्या वेळेला मागील 3 विधानसभा निवडणुकीमध्ये 2 वेळेला माझ्यामुळे पराभव झाला हे मी इथे स्पष्ट करतो तरीसुद्धा उद्धव साहेबांकडे बसून त्यावेळेला तालुका प्रमुखच माझ्याबरोबर होते जिल्हा प्रमुख माझ्याबरोबर होते आता या 1 महिन्यात असं काय झालं की मला मेलेडी दिलं आणि त्याला काय इकलर चॉकलेट दिलं हे सारं त्याला चिटकलं म्हणजे विषय असं समजत नाही की 2 वर्षापूर्वी प्रवेश झाल्यानंतर 2 वर्षापूर्वी ठीक आहे त्यावेळेला विधानसभेची वेळ नव्हती जिल्हा परिषद पंचायत समित्या होत्या आणि तन मन धन लावून तुम्हाला माहिती आहे की ज्या न येणाऱ्या सीट काढल्या असं गावची आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना असा अचानकपणे हा जो बदल झाला आता याच्यामध्ये घेण्याला विरोध नाही त्यांनी यावं ना आमच्या रांगेत आम्ही पांडुरंग बरोडला विरोध करत नाही यावं आमच्या रांगेत बसावं मागणी करावी मग आमच्यापैकी घेऊन फिर ना कोणाला तू आहेत ना आम्ही तयार आहेत एनी टाईम फोन कर चला आपल्याला इकडे जायचं आणि एकट्यालाच घेऊन जातो आज प्रत्येक ठिकाणी जर बघितलं की शिवसैनिकांच्या मनामध्ये कारण मी मूळचा शिवसेनेचा आहे 1995 ज्यावेळेला जाधव मॅडम सभापती असताना त्यावेळेला मी पंचायत समिती मेंबर होतो तेव्हापासून हे सगळं कार्य आजपर्यंत अविरतपणे चालू आहे आणि असा अचानकपणे हा बदल करून कार्यसम्राट इकडे घेतात आणि एकट्याला जाहीर म्हणजे असं की नाही त्यालाच देणार उमेदवार मग आम्ही सगळे काही इथे रथी मारती गोटा ठेवतोय का आणि म्हणून या ठिकाणी ही भूमिका सगळ्यांना कळावी की आम्ही प्रांजळपणे शिवसेनेकडे एकमुखाने मागणी करतो आणि आमच्या 5 जणांपैकी ठीक आहे मी लढवलेली आहे दरोडा साहेबांनी भोगलेली आहे जाधव मॅडमना अध्यक्षपद दिलेलं आहे हे 3 सोडून हे 2 नौके आहेत ना त्याची उमेदवारी जाहीर करा किंवा अजून कोणी शिवसैनिक असेल त्याची उमेदवारी जाहीर करा आम्ही तन मन धन टाकून काम करू आणि ही एकमुखानं आम्ही मागणी करतो आणि त्यामध्ये आमच्यामध्ये
अनेक वेळेला मतभेद लावण्याचे प्रयत्न केले. पण जसं म्हणतो आता आमचं ठरलंय ना, तसं आमचं ठरलंय हे शेवटपर्यंत ठरलंय. आणि ज्या दिवशी विधानसभेची उमेदवारी मातोश्रीवरून जाहीर होईल, आम्ही तर 101% सांगतो आमच्यापैकीच कोणाला मिळणार, कारण आम्ही सगळे उठसूट मातोश्रीवर जातोय, प्रत्येकाला भेटतोय, प्रत्येकाला भूमिका समजून सांगतोय. आणि या व्यतिरिक्त जर जाहीर झालं त्याच दिवशी संध्याकाळी याच ठिकाणी पत्रकार परिषद होईल. परंतु एक आहे की सेनेत मातोश्रीचे आदेश पाळले जातात, आतापर्यंत सर्वसामान्य शिवसैनिक आपल्याला मोठी पद सगळ्यांना दिली, आपण त्याच्यावर समाधानी आहात ना, तो वैयक्तिक प्रश्न आपला आहे. परंतु कुठेतरी मातोश्री असेल किंवा जिल्ह्याचं नेतृत्व असेल यांना छेद देण्याचं काम आपण आजच्या घडीत करतोय का असं आपल्याला वाटत नाही. आम्ही एक मुखानं मागणी करतोय आणि त्या मागणीमध्ये आपल्या माध्यमातून वरिष्ठांनाही समजावं, सर्वसामान्य जनतेलाही समजावं की आज तालुका तार मागणी आणि आपल्या नेतृत्वावर झालेले आरोप आज जे आपण इथं वक्तव्य केलंय त्यामध्ये आपण जिल्हा नेतृत्व